नमस्कार स्टुडंट, कसे आहात सगळे? मी अंकिता पंडित आणि मॅथ्स टाइम या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आय होप तुम्ही सगळ्यांना मी जे व्हिडिओज टाकते ते आवडतायत आणि तुम्हाला समजते मी काय शिकवते ते. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे मी नेक्स्ट व्हिडिओज टाकेन ते तुम्हाला समजतील. आणि शेअर करा, जे 10th स्टँडर्ड स्टुडंट्स आहेत ज्यांना गरज आहे, खरंच गरज आहे, त्यांना शेअर करा. सो चला मी सुरू करते, व्हिडिओ स्टार्ट करते लेक्चर. लास्ट चॅप्टरमध्ये आपण बघितलेलं, लास्ट लेक्चरमध्ये आपण हे बघितलेलं की ह्याने फॅक्टरायझेशनने कसं काय इक्वेशन सॉल्व्ह करता येतं, क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं काय सॉल्व्ह करता येतं ते आता आपण बघणार आहोत. क्वाड्रॅटिक इक्वेशन कम्प्लिटिंग द स्क्वेअर स्क्वेअर मेथडने कसं काय आपण सॉल्व्ह करणार इक्वेशन ते. आता इक्वेशन आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असतं, ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. हा झाला स्टँडर्ड फॉर्म. पण आपल्याला जे सॉल्व्ह करायचं असतं तो फॉर्मॅट कोणता असेल, x² प्लस bx प्लस c. हा दिलेलाच असेल, हा फॉर्मॅट त्यांनी दिलेला असेल किंवा आपल्याला त्याला कन्वर्ट करायचं असेल. कसं कन्वर्ट करायचं तो मी सांगेनच, सोपं आहे. पण समजा पहिल्यांदा एवढंच लक्षात किंवा आपला समजा फॉर्मॅट आहे x² प्लस bx प्लस c, तर आपण कसं सॉल्व्ह करणार तर ते आपण बघणार आहोत. ओके, मग समजा एकदम सोपं आहे. समजा x² प्लस bx प्लस c. b हा काय असतो, कोएफिशियंट. c हा कोएफिशियंट ह्याचा काय असतो, 1 असतो ऍक्च्युली. मग बी काय करायचं, ह्याला स्क्वेअर मेथड मध्ये कम्प्लीट करायचं. म्हणजे काय, x² प्लस bx. आता ह्याच्या पुढे इम्पॉर्टंट आहे, ह्याच्या पुढे प्लस करायचं. हा जो बी आहे कोएफिशियंट आहे, बी ला 2 ने डिवाइड करायचं चा स्क्वेअर मायनस बी बाय 2 चा स्क्वेअर प्लस सी इज इक्वल टू 0. ओके, मग हे कम्प्लीट झालं ना की त्याच्यानंतर मग सॉल्व्ह करायचं. आता ते कसं सॉल्व्ह करायचं हे आपण डायरेक्ट फॉर्म्युलाने बघू. म्हणजेच मी इथे लिहिते, म्हणजे काय करायचं, x² प्लस bx प्लस b बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस b बाय 2 चा होल स्क्वेअर प्लस c इज इक्वल टू 0. एकदम सोपं आहे, एवढं सोपं आहे. जर त्यांनी सांगितलं की कम्प्लिटिंग स्क्वेअरने सॉल्व्ह करा, तर काय लिहायचं, completing the square by completing the square काय लिहिणार आपण, x² प्लस 8x ना bx प्लस b बाय 2 चा स्क्वेअर प्लस b काय 8 बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस 8 बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस 48 इज इक्वल टू 0. हे झालं, एवढं तुम्हाला कळालं असेल. काय करायचं, फक्त b बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस b बाय 2 चा होल स्क्वेअर. मग काय करायचं, x² प्लस 8x प्लस 8 बाय 2 म्हणजे काय असतो 4, 2 4 जा 8 ना चा स्क्वेअर. ओके, मायनस 4 चा होल स्क्वेअर मायनस 48 इज इक्वल टू 0. आता ह्याच्यानंतर एक लक्ष देण्यासारखं आहे की तुम्ही हा फॉर्मॅट तुमच्या ओळखीचा दिसत असेल, हा नाही दिसत असेल तर सांगते. मला सांगा, a प्लस बी चा होल स्क्वेअर काय असतो, a² प्लस 2ab प्लस b चा स्क्वेअर. आता ओळखीचं दिसतंय, आता ओळखीचं दिसत असेल तुम्हाला काही, ओके नाही. काय हे x म्हणजे काय, a आहे. x म्हणजे ह्याच्यात काय बघितलं, नीट बघितलं तुम्ही तर ह्याच्यात काय x म्हणजे a आहे, b म्हणजे काय 4 आहे, हो ना. बघा, a² प्लस 4 इंटू x 4x इंटू 2 8x प्लस 4 चा स्क्वेअर. म्हणजे हा कशाचा आहे फॉर्मॅट, x प्लस कशाचा आहे, x प्लस 4 चा होल स्क्वेअर मायनस 4 चा स्क्वेअर. आता हे आहे तसं, 4 चा स्क्वेअर किती येतो 16 मायनस 48 इज इक्वल टू 0. आता मला सांगा, x प्लस 4 चा स्क्वेअर हे सॉल्व्ह करूया. मायनस 16 मायनस 48 मायनस ऍडिशन 8 प्लस 6 4 प्लस 4 64
इज इक्वल टू 0. आता आपल्याला एक्सची किंमत हवी आहे, त्यामुळे हे जे आहे उरलेलं ते इकडे जाणार, म्हणजे काय होणार, एक्स प्लस 4चा स्क्वेअर इज इक्वल टू 64. हो ना. मग ह्याच्यात काय येणार, एक्स प्लस 4चा स्क्वेअर, एक्स प्लस 4चा स्क्वेअर होल स्क्वेअर इज इक्वल टू 64. आता इथे पण स्क्वेअर आहे आणि हा कशाचा स्क्वेअर आहे, हा 8चा स्क्वेअर आहे. हो ना, 8चा स्क्वेअर आहे 64. मग मला सांगा, दोघांचा स्क्वेअर स्क्वेअर आहे, म्हणजे जर समजा दोघांचा समजा स्क्वेअर रूट घेतला तर आपल्याला तर एक्सची किंमत हवी आहे, एक्स स्क्वेअरची किंमत नकोय ना. मग दोघांचा स्क्वेअर रूट घेतला तर ह्याची काय येणार, स्क्वेअर रूट ह्याचा काय येणार, एक्स प्लस 4 ना. आणि ह्याचा स्क्वेअर रूट काय येणार, 64 चा स्क्वेअर रूट म्हणजे काय असतं, 8 इंटू 8. हो ना, 8 इंटू 8. अजून काय असतं, -8 इंटू -8 माहिती असेल तुम्हाला. एक्सचा स्क्वेअर म्हणजेच काय असतं, एक्स इंटू एक्स तरी असतं किंवा -x इंटू -x असतं. हो ना. 81 इज इक्वल टू काय असतं, 9 इंटू 9 तरी असतं किंवा -9 इंटू -9 असतं. हे माहिती असेल, म्हणजे जे काय असेल, प्लस असेल किंवा मायनस असेल 64. हो ना, एवढं तरी समजलं असेल तुम्हाला. त्याच्यावरून आता नेक्स्ट आपण सॉल्व्ह करू. आता एवढं माहिती आहे म्हणजे आपल्याला काय भेटलं, आता आपल्याला भेटलं एक्स प्लस 4 इज इक्वल टू 64 और एक्स प्लस 4 इज इक्वल टू -64. हे आपण सेपरेट सॉल्व्ह केलं, म्हणजे एक्स इज इक्वल टू प्लस आहे ते काय होईल, -64 -4 -4 और एक्स इज इक्वल टू -64 -4 म्हणजे काय येईल, 60 और x इज इक्वल टू -68. साइन कधी सेम नाही लिहायचे, एकत्र नाही लिहायचे, म्हणून त्याला कंस घातला. म्हणून काय येईल पुढे, दॅट्स वाय x इज इक्वल टू 60 और x इज इक्वल टू -68 झालं. झालं का, नाही झालं, चुकलंय माझं ऍक्च्युली. मी इथं 64 नाही येणार, इथं 64 नाही येणार. इथं काय येईल, इथं प्लस येईल, प्लस और मायनस ह्याचा स्क्वेअर रूट काढलाय म्हणजे ह्याचा पण काय होईल, स्क्वेअर रूट होईल ना. सॉरी मी चुकली, ह्याचा पण काय होईल, स्क्वेअर रूट होईल, म्हणजे प्लस और -8 येईल. आणि म्हणजेच काय होईल, एक्स प्लस 4 इज इक्वल टू 8 और एक्स प्लस 4 इज इक्वल टू -8. आता सॉल्व्ह करू शकतो आपण, एक्स इज इक्वल टू 8 -4 और एक्स इज इक्वल टू 8 -4 -12. हो ना. आणि ह्याच्यात काय येईल, एक्स इज इक्वल टू 4. म्हणून काय येईल, सॉल्युशन इज एक्स इज इक्वल टू 4 और एक्स इज इक्वल टू -12. ओके, सो तुम्हाला क्लिअर झालं तर आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण, एक क्वेश्चन अजून. आता एक्स स्क्वेअर 8x - 40, एक्स स्क्वेअर 8x - 48 काय करणार आपण, सॉल्युशन लिहिताना कसं लिहिणार, बाय completing the square स्क्वेअर कंप्लीट कसं करतात, एक्स स्क्वेअर प्लस 8x म्हणजेच bx. हो ना, 8x म्हणजे bs प्लस b/2, b काय 8, b 8 आहे ना, 8/2 चा स्क्वेअर. एक मिनिट, हा सॉल्व्ह केलाय क्वेश्चन आय गेस आपण, हा ना, येस आपण सॉल्व्ह केला. आता नेक्स्ट करू. आता हा आहे क्वेश्चन आपल्याकडे कोणता आहे, 2y² -9y + 9y + 10. त्या टाईपचे तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतात. काय
2y स्क्वेअर चा स्क्वेअर प्लस 9y प्लस 10 इज इक्वल टू किती आहे 0 प्लस 10 इज इक्वल टू 0 आहे. मग आपण काय करणार टू वाय स्क्वेअर 9y. मग काय करणार आपण आता हा मला लक्षात घ्या आपल्याकडे काय फॉर्मॅट आपल्याला फॉर्मॅट कोणता हवा असतो 2x म्हणजे y स्क्वेअर म्हणजे इथं काय असतो एक कोइफिशियंट हवा असतो ना. मग आता एक कोइफिशियंट हवा असेल तर आपण काय करणार आपल्याला एक हवाय ना इथं दोन नकोय मग आपण काय याला मल्टिप्लाय आहे मग आपण काय करणार डिवाइड करणार डिवाइड बाय 2 करणार. आता ह्याला डिवाइड बाय 2 केलं तर सगळ्यांनाच करावं लागेल डिवाइड बाय 2 आणि डिवाइड बाय 2 करावं लागेल दोन्ही साईडनी डिवाइड बाय करावं लागेल की नाही. मग आपण काय करायचं लिहायचं डिवाइड इक्वेशन बाय 2 ऑन बोथ साइडला काय केलं आपण 2 ने डिवाइड केलं म्हणजे जो पण कोइफिशियंट आहे त्याला डिवाइडने त्या कोइफिशियंटने पूर्ण इक्वेशनला डिवाइड करायचं म्हणजे काय येईल आपल्याकडे y स्क्वेअर लक्षात घ्या प्लस 9y प्लस 10 डिवाइडेड बाय 2 आणि 0/2 काय असतं 0 असतो. मग काय y स्क्वेअर 2y स्क्वेअर मग 2 चा गेला राहिला काय y स्क्वेअर प्लस 9/2y प्लस 10 into 2 काय असतं 5 इज इक्वल टू 0. आपल्याला भेटलं इक्वेशन आपल्याला जे हवं होतं ते y स्क्वेअर प्लस 9/2y प्लस म्हणजे x स्क्वेअर प्लस by प्लस c च्या फॉर्मॅटमध्ये भेटलं. आता आपल्याला b काय आहे 9/2 आहे म्हणजे आपण काय करणार बाय कम्प्लिटिंग आता आपण सॉल्व करू शकतो बाय कम्प्लिटिंग द स्क्वेअर आपल्याला काय भेटेल बाय कम्प्लिटिंग द स्क्वेअर आपल्याला काय भेटेल y स्क्वेअर प्लस 9/2y प्लस आता लक्षात घ्या बी काय कम्प्लीट 9/2 आहे काही जण चुकू शकतात 9/2 बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस 9/2 2 चा होल स्क्वेअर प्लस 5 इज इक्वल टू 0 हो ना. ओके मग आता याच्यावर सॉल्व केलं काय भेटलं आपल्याला y स्क्वेअर प्लस 9/2y प्लस 9 आता हा डिवाइड बाय 2 आहे आणि हा पण डिवाइड म्हणजे हा कुठे जाणार इकडे जाणार माहिती असेल आपल्याला 9 डिवायडेड बाय 2 डिवायडेड बाय 2 म्हणजे काय असतं डिवायडेड बाय 2 म्हणजे काय असतं मल्टिप्लाय बाय 1/2 असतं हो की नाही. डिवायडेड बाय 2 म्हणजे काय असतं मल्टिप्लाय बाय 1/2 त्याच्या इनव्हर्सने मल्टिप्लाय करतं तसं बघितलं 9/4 येतो. पण शॉर्टकट आपण काय करतो हे इकडे पकडतो हे 2 आहे ते खाली पकडतो दोन्ही एकत्र करतो. मग काय झालं ह्याचं म्हणजे इकडे काय येईल इथे काय येईल 9/4 चा होल स्क्वेअर 2 into 2 झाला ना हा 2 into 2 झाला मायनस 9/4 चा होल स्क्वेअर प्लस 5 इज इक्वल टू 0. मग आता सोडवलं y स्क्वेअर प्लस 9/2y प्लस 9/4 चा होल स्क्वेअर हे तुम्हाला ना चेक करायची गरज नसते 9 जा 81 4 जा 16 प्लस 5 इज इक्वल टू 0 भेटला. आता हे तुम्हाला आहे ना ते चेक करायची ऍक्च्युली गरज नसते हे भेटून जातं ह्या स्क्वेअरिंग मेथड मध्ये ना आपल्याला तर सेम भेटतं त्याच्यामुळे तुम्हाला चेक करायची गरज नसते हवं तर तुम्ही चेक करू शकता फॉर्म मध्ये घालून. मग काय भेटतं आपल्याला y प्लस 9/4 चा स्क्वेअर मायनस हे म्हणजे काय असतं एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मग y स्क्वेअर 9/4 चा होल स्क्वेअर मायनस आता हे सॉल्व करूया मायनस काय 81/16
81. आता ह्याला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्याला डिनॉमिनेटर 16 आहे, ह्याला पण डिनॉमिनेटर 16 व्हा. मग ह्याला डिनॉमिनेटर 16 करण्यासाठी आपण काय करतो, ह्यांचं मल्टिप्लिकेशन करतो. मग मल्टिप्लिकेशन केलं तर काय होणार, एका कंसात समजा घेतलं मायनस, हे मायनस आहे ते प्लस झालं, कंसात समजा घेतलं तर हे काय झालं, प्लस झालं ना, आणि हे प्लस आहे ते काय झालं, मायनस 16 इंटू 5 80 डिवायडेड बाय 16 इज इक्वल टू 0. म्हणजे नेक्स्ट काय येईल, नेक्स्ट भेटेल आपल्याला y प्लस 9/4 चा स्क्वेअर, y प्लस 9/4 चा होल स्क्वेअर मायनस 81/80 बाय 16 इज इक्वल टू 0. मग आपण सॉल्व्ह केलं, पुढे काय भेटतं, y प्लस 9/4 चा होल स्क्वेअर मायनस 80 मायनस 81 मायनस 80, 81 मायनस 80 किती येतं, 1/16 इज इक्वल टू 0. आता आपल्याला y हवाय, हे नकोय, म्हणजे काय करणार आपण, y प्लस 9/4 चा होल स्क्वेअर इज इक्वल टू 1/16. आता आपण लास्ट टाइम शिकलो त्याप्रमाणे काय असतं, दोघांचा समजा स्क्वेअर रूट काढला, 16चा स्क्वेअर रूट काढता येतो ना 4, मग दोघांचा स्क्वेअर रूट काढला तर काय होतो, y प्लस 9/4 इज इक्वल टू 1 बाय किती येतं 4 प्लस और मायनस, म्हणून काय येतं y प्लस 9/4 इज इक्वल टू प्लस 1/4 और y प्लस 9/4 इज इक्वल टू मायनस 1/4. याला कंस, कारण दोन्ही साइन एकत्र लिहू नाही शकत. मग काय झालं, y इज इक्वल टू काय झालं, 1/4, 9/4 हा इकडे गेला, या साईडला गेला, काय झालं, मायनस 9/4. तसंच y इज इक्वल टू काय येतं, मायनस 1/4, 9/4 तिकडे गेलं, मायनस 9/4. मग y इज इक्वल टू काय झाला, डिनॉमिनेटर सेम आहे, म्हणजे काय होईल, सबट्रॅक्शन होईल, मोठ्या संख्येमधनं छोटं, 9 मायनस 1 काय झालं 8, मोठ्या संख्येचं चिन्ह 8/4 और y इज इक्वल टू मायनस 1/4 मायनस 9, म्हणजे काय आलं, मायनस, डिनॉमिनेटर सेम आहे म्हणजे ऍडिशन होईल त्यांचे, मायनस 10/4. यांना कमी करता येतं आपण, 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 1 जा 4, 4 2 जा 8, इथे काय करता येतं, 2 2 जा 4, 2 5 जा 10, म्हणजे आन्सर काय येईल, आन्सर येईल y इज इक्वल टू -2 और y इज इक्वल टू -5/, सॉल्युशन हे येईल आपलं, स्क्वेअर करायचं झालं. हा माझा टॉपिक पार्ट इथेच संपतोय. नेक्स्ट जो चॅप्टर असेल तो काय असेल, फॉर्म्युला फॉर सॉल्विंग क्वाड्रेटिक इक्वेशन. एक फॉर्म्युला आहे, हा झाला एक चॅप्टर, 2 झालेत आपण आता सध्या. ह्याने फॅक्टरायझेशन मेथडने आपण सॉल्व्ह केलंय, क्वाड्रेटिक सॉरी स्क्वेअरिंग मेथडने आपण सॉल्व्ह केलं. थर्ड आहे तो क्वाड्रेटिक इक्वेशनचा फॉर्म्युला एक आहे, ते फॉर्म्युला यूज करून आपल्याला सॉल्व्ह करायचंय. ओके, तो हा जो फॉर्म्युला नेक्स्ट चॅप्टर असेल तो इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी असेल की जे नेक्स्ट फॉर्म्युला जो आहे तो पुढच्या स्टँडर्ड्समध्ये सुद्धा वापरला जातो, त्यामुळे तो इम्पॉर्टंट आहे. तो चॅप्टर नक्की बघा. जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या एंडला मी नेक्स्ट पार्ट जॉईन करेनच. सो थँक्यू, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.